चला काढा जाऊ. शाळेतल्या मुलांचा आज कोणता समारंभ आहे? हां, मुलांना मुली भाऊ मानतात आणि त्यांना आज राख्या बांधतात. आणि मुलं काय करतात, त्यांच्यासाठी काहीतरी छोटं मोठं काहीतरी गिफ्ट आणून देतात. काय काय आणलंय मुलांना सांगा. तू काय आणलाय? ओनली चॉकलेट. काहीतरी टिकली पाकिट आणि क्लिप. मुली काय काय घालतात, ती छोटी छोटी साहित्य आणायची 5-10 रुपयेपर्यंत. असू दे, तेवढं प्रेमाने चॉकलेट तरी आणलंय ना. टाळ्या वाजवा मुलींना. बघा, आता आजपासून काय करायचं नाही, नो फायटिंग, नो भांडण. आजपासून त्या तुमच्या बहिणी झाल्या. तुम्ही घरातल्या बहिणींबरोबर भांडत नाही ना. ह्या बहिणींची पण तुम्ही काय करायला पाहिजे, ह्या बहिणींचं संरक्षण करायला पाहिजे. भावाचं कर्तव्य काय असते? बहिणीचं संरक्षण करणे. बहिणीला मारणे, बहिणीला ओरडणे, वाईट बोलणे, अपशब्द हे नव्हे. समजलं ना? येस टीचर म्हणा बघूया. तुम्ही नाही, बहिणीनी भावानी म्हणायला पाहिजे. म्हणा. येस, व्हेरी गुड. डाव्या हाताने ठेवायचं, उजव्या हाताने ठेवायचं. क्लॅप करा सगळे. हा, आज रक्षाबंधन. आमच्या वर्गातल्या मुला मुलींनी काय केले, बहीण भावाचं नातं जपले आणि वर्गामध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम केला आहे. त्यामुळे काय होईल, त्यांचं दोघांचं नातं घट्ट राहणार, मुला मुलींचं भावा बहिणीप्रमाणे. आणि ज्या मुलांना बहीण नाही त्याची त्यांना खंत वाटणार नाही. वर्गातल्या मुली म्हणजे बहिणीप्रमाणेच असतात, होय की नाही? हां. आणि मुलींनी पण लक्षात ठेवायचं, ते तुमचे आजपासून कोण झाले? भाऊ. त्यांच्यासाठी पण अपशब्द वापरायचा नाही. त्यांच्याशी भांडण केलं तरी तात्पुरता. घरात कसं तुम्ही भाऊ बहीण भांडता आणि लगेच बोलता, तसं त्यांच्याशी पण मनामध्ये द्वेष, राग, लोभ असं काहीच न ठेवता त्यांना कशामध्ये, अभ्यासामध्ये सुद्धा तुम्ही मदत करू शकता. केलीच पाहिजे. मुलांनी मुलींना आणि मुलांनी मुलींना. मुलांनी मुलींना आणि मुलींनी मुलांना मदत केली पाहिजे. आपल्याला जेवढं ज्ञान आहे, ज्याला अजिबात काहीतरी अडत असेल, नडलेल्या वेळेला आपण त्यांना मदत केली पाहिजे. घासातला घास त्यांना देऊ केला पाहिजे, सर्वांनाच. ही भावना जर तुमच्यामध्ये आत्तापासूनच असली तर पुढे सुद्धा तुम्ही तसेच घडता. नाहीतर स्वार्थी बनून जाणार तुम्ही. पाऊस बघा किती यायला इथं गावामध्ये. सततधार वाहत आहे. पावसाची सततधार चालू आहे आमच्या शाळेजवळ. बघा निसर्ग सौंदर्य कसं छान दिसते. ही अंगणवाडीच्या समोरील परिसर, ही आमची शाळा, शाळेचा समोरचा वरांडा, ऑफिस रूम. बघा निसर्ग सौंदर्य. समोर शाळेच्या कशी शेती आहे आणि हा पाऊस. निसर्ग सौंदर्याने नटलेली अशी ही आमची शाळा. चोहीकडे पाऊसच पाऊस, पाणीच पाणी. किती सुंदर दृश्य आहे, पाहू शकता तुम्ही. आणि किती सुंदर आमची शाळा आहे हे सुद्धा पाहू शकता.